चला पॉइंट क्या दोन्ही संघाच्या खेळाडूंनी क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
सामना श्रीराम ढोलेकर वाडी गावड्यामुळे विरुद्ध मैदापूर नागरी 45 किलो दोन्ही संघाच्या खेळणे क्रीडांगण क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. विराज पाणी पाणी कबड्डी विरुद्ध सिद्धेश्वर हा सामना क्रीडांगण क्रमांक 1 वरती खेळला जाईल. त्या सामन्यासाठी नियोजित पंच सज्जन आंबेडकर सौरव वाडेकर हे काम पाहतील. तर सरपंच म्हणून संतोष सोडकर जागा बुक
आदिनाथ आणि कार्यालयाचा संपर्क साधायचा. पटकन मारून घेऊन जाऊ. क्रिकेटच्या मैदानावरती चालू सामना संपल्याने सुरुवात सामना न्यू दर्याच्या गर्दीमध्ये अविरुद्ध जागतिक स्पोर्ट्स क्लब विविध संघातील खेळाडूंनी आपली बॅटिंग ऑर्डर क्रिकेटच्या पॅरेडमध्ये द्यायची आहे. क्रिकेटचा चालू सामना संपल्याने सुरुवात सामना जागतिक स्पोर्ट्स क्लब गावखडी न्यू दर्यासागर दोन्ही संघातील खेळाडूंनी आपली बॅटिंग ऑर्डर हिरे अमित उत्सव मंडळाच्या क्रिकेट कार्यालयामध्ये द्यायची आहे. चालू सामना संपल्यानंतर हा क्रिकेटचा सामना त्वरित सुरू करायचा आहे. जागावेळी स्पोर्ट्सच्या विरुद्ध न्यू दर्यासागर
कबड्डी बस्तर वजनी गटाचा सुरुवात सामना शिवतीर्थ विरुद्ध जयश्री क्रीडा मंडळ. दोन्ही संघाचे गाडी ताबडतोब वजन विभागाकडे यायचे आहे. कबड्डी 35 किलो वजनी गटाचा सामना शिवतीर्थ विरुद्ध एसएसएस. दोन्ही संघातील खेळाडूंनी दगडी झाली पटांगणाजवळ येऊन थांबायचं आहे. कबड्डी 35 किलो वजनी गटाचा शिवतीर्थ विरुद्ध एसएसएस. क्रिकेटच्या मैदानातील चालू सामना संपल्यानंतर क्रिकेटचा सुरू होणारा सामना आहे. न्यू दर्यासागर अविरुद्ध जाकादेवी स्पोर्ट्स क्लब. दोन्ही संघातील कर्णधारांनी आपली बॅटिंग ऑर्डर उत्सव मंडळाच्या कार्यालयामध्ये द्यायची आहे. उत्सव मंडळाच्या क्रिकेट कार्यालयामध्ये द्यायची आहे. क्रिकेटचा चालू सामना संपल्यानंतर हा सामना गाड्याचे करून त्वरित सुरू करायचा आहे. त्यांचं म्हणून सौरभ फडके आहे. तिथे घेऊन दे काम पाहती. कधी बसलेली आहे 5 मिनिटांसाठी तेव्हा बसलेली आहे. किती वेळ झाली 5 मिनिटांनी वेळ आता 4-5 मिनिटं. रामाची उत्सव मंडळाच्या या 76व्या वार्षिक शिवरात्र महोत्सवाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून मर्चंट नेव्हीमध्ये अधिकारी पदावर असलेले आमचे गावपडी गावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या उत्सव मंडळाचे आधारस्तंभ शबीबाई दरवेश यांचा या मात्र शबीबाई गावकरकर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समोर आमचे सहकारी हैदरबाई गावकरकर साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. उत्सव मंडळाच्या वतीने अध्यक्ष संतोषबाबू तोडणकर, उपाध्यक्ष श्री संदेश तोडणकर यांच्या वतीने महाराज पुष्पगुच्छ स्वागत करीत आहेत. शबीबाई गावकरकर आणि हैदरबाई गावकरकर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. मर्चंट नेव्हीचे अधिकारी आणि आमच्या उत्सव मंडळाच्या आधारस्तंभ शबीबाई गावकरकर यांचं स्वागत. हैदरबाई गावकरकर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आत घे टाकून मारणार बोलायचं नाही वॉर्निंग दिली आहे. आता शब्द देतोय येलो कार्ड काढणार. सिटी मारतो होतो. त्यांच्या 8 होते ना यांचे 9 झाले. नंबरला कसं बोलल्या 35 किलो चालू सामना आपला पुढे
सामना खेळवण्यात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. कबड्डी 35 किलो सुपूर्ती ऊर्जा एसएसएस चालू सामना असतात त्याच ठिकाणावरती आपला सामना खेळवण्यात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. माया सुरपेकर आपण जाता येणार रत्नाला सुरपेकर रत्नारू नमस्कार. श्रीदेव रामेश्वराच्या शिवरात्री महोत्सवानिमित्त या ठिकाणी जमलेल्या सर्व शिवभक्तांचं श्रीदेव रामेश्वर उत्सव मंडळाच्या वतीनं आम्ही स्वागत करतो. उत्सवाचा आजचा हा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीचे क्रीडा सामने आज सकाळपासून या ठिकाणी सुरू झालेले आहेत. या ठिकाणी प्रचंड प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. आनंद लुटताना या ठिकाणी प्रेक्षक वर्ग दिसतो. आज मंदिरामध्ये दुपारी 2 वाजता प्रवचन होईल. प्रवचनकार आहेत प्रकाश फडके गुरुजी. त्यानंतर मंदिरामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होईल. कीर्तनकार हळदीकर बुवा राजापूर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला जाईल. आज रात्री 8 वाजता मंदिरामध्ये श्रीदेव रामेश्वराच्या भोवती सोहळ्याचा कार्यक्रम भोवती सोहळा सुरू होईल. आजच्या भोवतीचे मानकरी सुरकरवाडी आणि पडारवाडी तरी संबंधित वाडीच्या वाडी प्रमुखांनी आणि ग्रामस्थांनी मिळून उपस्थित राहून श्रीदेव रामेश्वराच्या भोवती सोहळ्याला प्रारंभ करावा. आज रात्री ठीक 10:30 वाजता श्रीदेव रामेश्वराच्या रंगमंचावरती नाट्यप्रयोग सादर केला जाईल. चौकटीतलं राज्य सादर करतो श्री सिद्धिविनायक नाट्य मंडळ गावखडी. तरी तमाम नाट्यरसिकांनी याचा लाभ घ्यावा. शेवटची 5 मिनिटे. रामेश्वर 10 KGM 8 हॅलो. हो आणलं हो होते बारीक पण होते. होय होय 300 रुपये. होते जास्त होते बारीक बारीक होते. बऱ्याच होत्या पण आज गाडी आहे का एवढाच आहे. हां Last 4 minutes. Both side. Good hood, sir. Good hood. 1 point. Dubara cover मध्ये.
कबड्डी 35 किलो वजनी गट पटांगण क्रमांक 1 वरती जो सामना चालू आहे तो समजा त्याच पटांगणावर पुढील कबड्डी 35 किलोचा सामना खेळवला जाईल. शिवतीर्थ विजयी विरुद्ध SSS शिवतीर्थ विरुद्ध SSS या दोन्ही संघांचा सामना पटांगण क्रमांक 1 वरती खेळवला जाईल. तरी संबंधित संघाच्या खेळाडूंनी कृपया या ठिकाणी तयारीत राहायचं. सामना चालू होईल. न्यू दर्यासागर विरुद्ध अकादमी स्पोर्ट्स क्लब गावखडी. संबंधित संघाच्या खेळाडूंनी कृपया याची नोंद घ्यायची. पटांगण क्रमांक 1 वरील सामना आटोपचा पुढील सामना खेळवला जाईल. कबड्डी 35 किलो शिवतीर्थ विरुद्ध SSS दोन्ही संघाच्या खेळाडूंनी गणवेश परिधान करून खेळण्यासाठी सज्ज राहायचं. एक चालू 4 2 टाकून ये पटकन. असं हे पुढे टेक्निकल पॉइंट घ्या. आरोडी